कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। दापोली मच्छी मार्केटमध्ये छोट्या व्यापाऱ्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय। या दुर्गंधीमुळे हे छोटे व्यापारी त्रासलेले आहेत। संपूर्ण मच्छी मार्केटमध्ये दुर्गंधी पसरल्यामुळे दुकानदार हे त्रासून गेलेत। दापोली हा पर्यटकांचा केंद्रबिंदू म्हणून मानला जातो। दापोली आमची स्वच्छ दापोली, सुंदर दापोली असं ब्रीद वाक्य आहे। तरी सुद्धा दापोलीमध्ये प्रवेशद्वारावरती पर्यटकांना घाणीच्या साम्राज्याला सामोरं जावं लागत आहे। दापोली स्वागतालाच घाणीचं साम्राज्य, दुर्गंधी पसरलेली पर्यटकांच्या स्वागताला, अशा प्रकारे मच्छी मार्केटची अवस्था आहे। मी रमेश शंकर दावेळकर, दापोली मच्छी मार्केट। दापोली मच्छी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे। मच्छी मार्केटच्या दुर्गंधीमुळे इथं पर्यटक केंद्र सुलभ होत नाही। व्यापारी व्यावसायिक गाले पूर्ण ठप्प पडलेले आहेत आणि या दुर्गंधीमुळे आमच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालेला आहे। अधिक नगरपंचायतने जो प्लॅन बांधलेला आहे त्याच्या अधूनमधून ते दुर्गंधी सोडत असतात आणि त्या दुर्गंधीमध्ये कासावीस होऊन जीव मुठीत घेऊन जगण्यासारखं वाटतं। येता जाता त्या दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणात आमच्या आरोग्याला परिणाम होतो। सामान्य जनता उभी राहत नाही व्यावसायिक गाल्यांसमोर। त्यामुळे नगरपंचायतने ताबडतोब ही दुर्गंधी मच्छी मार्केटमधले स्वच्छ करून आमच्या नागरिकांना उत्तमरित्या व्यवसाय करण्यास सहभाग करावं व असणारे नवीन बांधलेले मच्छी मार्केट ताबडतोब त्याच्यात मच्छी व्यावसायिकांना स्थलांतरित करण्यात यावी आणि आम्हाला हे तत्काल स्वरूपी स्वच्छ करून आम्हाला। दापोली मच्छी मार्केटमध्ये छोटा व्यापारी ह्या दुर्गंधीमुळे हतबल झालाय। ग्राहक मच्छी मार्केटमध्ये दुर्गंधीमुळे थांबायला तयार नाहीयेत। मच्छी मार्केटचा प्रवास करण्याआधी ग्राहक आणि दापोलीतील रहिवासी नाक धरून चालत आहेत। तर ह्या दुर्गंधीपासून होणारा आजार आणि रोगराई टाळण्याकरता मच्छी मार्केट स्वच्छ करण्याची मागणी होऊ लागली आहे। तरी ताबडतोब दापोली नगर पंचायतनं लक्ष देऊन मच्छी मार्केटची स्वच्छता करावी अशी विनंती आता इथल्या व्यापाऱ्यांनी केलेली आहे। सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी।